नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेट सोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे 4 ऑक्टोबर 2023 रोजीचे MPSC आयोगाचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे लघुलेखक संवर्गाकरिता लघुलेखन टंकलेखन चाचणीच्या गुणदान पद्धतीबाबतचे हे प्रसिद्धीपत्रक आहे. जाहिरात क्रमांक 39/2022, जाहिरात क्रमांक 40/2022, जाहिरात क्रमांक 41/2022, जाहिरात क्रमांक 42/2022, जाहिरात क्रमांक 43/2022 आणि जाहिरात क्रमांक 44/2022 याच्या संदर्भातला आहे. आयोगाकडून उच्च श्रेणी लघुलेखक मराठी व इंग्रजी गट ब, अराजपत्रित निम्न श्रेणी लघुलेखक मराठी व इंग्रजी गट ब अराजपत्रित आणि लघु टंकलेखन मराठी व इंग्रजी गट क या संवर्गाकरिता सेवा प्रवेश नियम व जाहिरातीमधील तरतुदीनुसार 75% गुणांची संगणक प्रणाली आधारित लघुलेखन टंकलेखन चाचणी आयोजित करण्यात येणार आहे. आणि उच्च श्रेणी लघुलेखकसाठी लघुलेखन स्पीड किती असणार आहे? 120 शब्द संख्या जी असणार आहे 360 असणार आहे. 3 मिनिटाचा कालावधी असणार आहे आणि टंकलेखन कालावधी जो आहे तो 40 असणार आहे. डिक्टेशन कालावधी जो आहे तो 3 मिनिटाचा असणार आहे. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक स्पीड जी आहे ती 100 असेल, शब्दसंख्या 300, डिक्टेशन कालावधी 3 मिनिटाचा आणि टंकलेखनाचा कालावधी जो आहे 35 मिनिटे आहे. त्यानंतर लघुलेखन जी स्पीड आहे लघुलेखकची त्याची स्पीड असणार आहे 80, शब्दसंख्या आहे 240, डिक्टेशन कालावधी 3 मिनिटाचा आणि टंकलेखन कालावधी जो आहे तो 25 मिनिटाचा आहे. अशा प्रकारचं हे जे गुणांचे आरेखन आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता लघुलेखक टंकलेखन चाचणी एकूण 75 गुणांपैकी 70 गुण परिच्छेद टंकलेखनास व 5 गुण संकेताकृतीसाठी आउटलाईन्स असतील. परीक्षार्थीने श्रुतलेखन लघुलिपीत घेणे आवश्यक असेल. शब्द वगळणे, अतिरिक्त शब्द लिहिणे, शुद्धलेखनातील चुका, परिच्छेदाच्या सुरुवातीचा टॅब इंडेक्ट न देणे इत्यादी व अशा प्रकारच्या प्रत्येक 2 चुकासाठी 70 गुणांमधून 1 गुण वजा करण्यात येणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आणि 75 गुणांपैकी किमान 31 गुण मिळवणे आवश्यक असणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची जे या परीक्षेसाठी पात्र झालेले आहे. तर त्यांच्यासाठी हा इन्स्ट्रक्शन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. जे MPSC आयोगाकडून आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेट होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.